हॅलो फ्रेंड्स, नमस्कार विद्यार्थी शिक्षक मित्रांनो. तुम्हा सर्वांचं बी एस काळे सर या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्री काळे बी एस न्यू इंग्लिश स्कूल फुरसुंगी मनापासून सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 चॅप्टर नंबर 4 फायनान्शियल प्लॅनिंग, यालाच आपण मराठीमध्ये अर्थनियोजन म्हणतो, याचे जवळजवळ आज आपण 2 भाग पाहिलेले. आज आपण 3रा भाग या प्रकरणाचा पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या भागामध्ये आपण पूर्णपणे या प्रकरणातल्या ज्या टर्म्स आहेत, काही कन्सेप्ट आहेत, ते समजून घेतलेले आहेत. दुसऱ्या भागामध्ये आपण हाऊ टू सॉल्व द एक्झाम्पल बाय यूजिंग GST, CGST, SGST terms and solve the practice set 4.1. Today, my dear students, we have to learn most important point, GST trading chain. Let us see which is GST trading chain. You see, my dear students, GST in trading chain, in this chain 3 stages are present, and manufacturer, wholesaler, retailer and consumers, which is called customers. In given persons transaction take place. Manufacturer means उत्पादक, wholesaler घाऊक व्यापारी आपण त्यांना म्हणतो, retailer किरकोळ व्यापारी आणि कंझ्युमर म्हणजेच कस्टमर म्हणजेच ग्राहक. यांच्यामध्ये जी व्यवसायाची साखळी असते, ती साखळी GST या साखळीद्वारे गव्हर्मेंट, केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन याला कसा भरला जातो, हे आज विद्यार्थी मित्रांनो आपण या चेनद्वारे समजून घेणार आहोत. खूप छान मी तुमच्यासाठी हे चित्ररूप पद्धतीने समजावून देणार आहे. निश्चित मला खात्री आहे तुम्हाला ही आज GST ट्रेडिंग चेन नेमकी कशी घडते हे तुम्हाला निश्चित आज कळणार आहे. चला पाहूया. लक्षात ठेवा, ही ट्रेडिंग चेन आपण एकाच राज्यातली घेतलेली आहे, विदिन स्टेट. यू सी विथ एक्झाम्पल. सपोज मॅन्युफॅक्चर ऑफ वॉच हॅज सोल्ड 1 वॉच फॉर ₹200 including profit to the wholesaler. Wholesaler sold the watch for ₹300 to the retailer. Retailer sold it to the customer for ₹400. Rate of GST charged at every stage is 12%. Then how each trader pays GST and takes his input tax credit, which is ITC, at every stage of transaction is shown in following flow chart. Observe and study it. विद्यार्थी मित्रांनो, एक मॅन्युफॅक्चर ₹200 घड्याळ होलसेलरला काही नफा घेऊन विकत आहे आणि त्याच्याकडून 12% GST घेतो आहे त्या वस्तूवर. म्हणजेच घड्याळ जो होलसेलरला देतो आहे त्या घड्याळाची किंमत आहे ₹200. होलसेलर काय करतो, ते घड्याळ रिटेलरला विकतो, तो ₹300 विकतो आणि त्याच्यावर जे ठरवून दिलेला GST आहे तो म्हणजे 12%, तो 12% त्याच्याकडून GST घेतो. नंतर काय करतो हा रिटेलर, कस्टमरला ते घड्याळ ₹400 देतो आणि त्याच्याकडून सुद्धा GST किती घेतो, 12% घेतो. विद्यार्थी मित्रांनो, ह्या प्रत्येक चेनमध्ये, प्रत्येक या स्टेजमध्ये प्रत्येक ट्रेडर्स how to pay GST to government, this is most important. Then we see how to pay GST to government each traders. You see the diagram. Very nice. विद्यार्थी मित्रांनो, खूप छान तुमच्यासाठी मी ही डायग्रॅम तयार केलेली आहे आणि तुम्हाला निश्चित या डायग्रॅमवरून तुम्हाला GST ट्रेडिंग चेन कशी तयार होते हे सहज तुमच्या लक्षात येईल. चला बघूया याच्यातल्या काही टर्म्स आणि ही चेन कशी तयार होते.
Manufacturer sold a watch 200 rupees. Then wholesaler sold this watch 300 to retailer, and retailer sold this watch 400 to customer. Then you remember that how to pay GST, how to collect GST to another, how to purchase at the purchase to pay GST to another traders. This is most important points. First we see B2B, which is long form. My dear students, B2B means business to business, which is denoted by short form B2B. First, transition take place between manufacturer to wholesaler, which is called B2B. Then second transition take place wholesaler to retailer, which is called B2B. Then you remember that when transition third take place retailer to consumer, which is called B2C. B2C, business to customer. These three transitions are take place in this chain. You remember that. At that time, each trader pay the GST to government. How? You see the carefully. विद्यार्थी मित्रांनो, मॅन्युफॅक्चर ज्यावेळेस 200 रुपयाला घड्याळ होलसेलरला देतो त्यावेळेस त्याच्याकडून GST 12% लावलेला आहे. तो 12% GST काय करतो? मॅन्युफॅक्चर घेतो. कुणाकडून? होलसेलरकडून. आणि होलसेलरसुद्धा ज्यावेळेस घड्याळाची खरेदी करतो, परचेस करतो, त्यावेळेस मॅन्युफॅक्चरला तो 24 रुपये GST देतो, लक्षात ठेवा. आणि तो GST मॅन्युफॅक्चरला जो मिळालेला आहे तो मॅन्युफॅक्चर काय करतो? तो GST गव्हर्नमेंटला भरतो 24 रुपये, लक्षात ठेवा. पहिल्यांदा मॅन्युफॅक्चर म्हणजे उत्पादक हा होलसेलरकडून घेतलेला जो 24 रुपये आहे तो काय करतो? गव्हर्नमेंटला भरतो. GST त्यातला CGST 12%, मधील 6% CGST, 6% SGST, म्हणजे 24 रुपये जे आहेत त्यातले 12 रुपये केंद्र शासनाला भरतो आणि 12 रुपये कोणाला भरतो? तो राज्य शासनाला भरतो. कोण? उत्पादक. आता बघा, होलसेलर म्हणजेच घाऊक व्यापारी तो काय करतो? तेच घड्याळ 300 रुपयाला रिटेलरला विकतो आणि रिटेलरकडून किती GST? 12%. म्हणजे 300 रुपयाचे 12% किती होतील? 36 रुपये. बरोबर, एकदम करेक्ट. हे कसं टॅक्स काढायचं माहिती आहे तुम्हाला? 300 × 12/100. देन यू सिम्प्लिफाय, वी हॅव टू गेट GST 36. आता रिटेलर काय करतो? हा 36 होलसेलरला देतो GST. होलसेलर काय करतो? मॅन्युफॅक्चरला जो 24 रुपये पहिल्यांदा खरेदी करताना भरलेला असतं ना, तो 24 रुपये स्वतःचे काढून घेतो. मग मला सांगा, 36 रुपयामधून 24 रुपये त्यांनी स्वतःचे काढून घेतले, राहिले किती? 12 रुपये. तो 12 रुपये GST तो काय करतो? गव्हर्नमेंटला भरतो. कोण? होलसेलर. आता पुढं बघा, नंतर हा रिटेलर काय करतो? तेच घड्याळ हे कंझ्युमर म्हणजेच कस्टमरला किती रुपयाला विकतोय? 400 रुपयाला विकतोय. आता 400 रुपयाला कंझ्युमरला विकल्यानंतर त्यावेळेस त्यांनी त्या 400 रुपयावर GST किती घेतोय? ग्राहकाकडून 12%. मग 400 रुपयाचे 12% किती होतील? GST 48 रुपये. म्हणजे ग्राहकाकडून तो रिटेलर म्हणजेच किरकोळ व्यापारी 48 रुपये घेतो, शिवाय घड्याळाची किंमत 400 रुपये. म्हणजेच कस्टमरला ते घड्याळ किती रुपयाला पडतं? 448 रुपयाला पडतं. आता बघा, रिटेलर काय करतो? त्यांनी होलसेलरला घड्याळ खरेदी करताना किती GST भरलेला आहे? 36 रुपये भरले आहे. मग तो काय करतो? या 48 रुपयामधून ते स्वतःचे 36 रुपये काढून घेतो आणि मग उरलेली अमाऊंट किती आहे? 12 रुपये तो गव्हर्नमेंटला GST भरतो. बघा, होलसेलर रिटेलर ही अमाऊंट त्याची स्वतःची काढून घेतात. खरेदीच्या वेळेस भरलेली जी अमाऊंट आहे ते स्वतःची काढून घेतात आणि कस्टमरकडून आलेली जी रक्कम आहे त्यातला GST स्वतःचा काढून घेतात आणि उरलेली अमाऊंट आहे ते गव्हर्नमेंटला भरली जाते.
आता मग मला सांगा, गव्हर्नमेंटला जो टॅक्स जातो आहे ते जरा नीट पहा. मॅन्युफॅक्चरकडून येणारा टॅक्स आहे तो 24, हे माहीतच आहे तुम्हाला. परंतु मॅन्युफॅक्चरनं काही स्वतःचे भरले नाहीत, त्यांनी काय केलं तर होलसेलरकडून टॅक्स घेतला होता आणि तो टॅक्स त्याचा काढून घेतला होता. म्हणजे 24 रुपये जरी गव्हर्नमेंटला त्यांनी भरले असतील मॅन्युफॅक्चरने, तरी त्याने स्वतःचे काढून घेतलेले. नंतर होलसेलरनं काय केलं, खरेदीच्या वेळेस जे 24 रुपये भरले होते ते रिटेलरकडून ज्यावेळेस 36 रुपये आला, त्यातनं स्वतःचे 24 रुपये काढून घेतले आणि उरलेले 12 रुपये गव्हर्नमेंटला भरले. कोणी? होलसेलरनं. नंतर रिटेलरनं काय केलं, 48 रुपये कस्टमरकडून घेतले, त्यातले होलसेलरला त्याने किती भरले होते? 36 रुपये. ते 36 रुपये स्वतःचे काढून घेतले, राहिले किती? 12 रुपये. ते 12 रुपये गव्हर्नमेंटला भरले GST म्हणून. मग याच्यामध्ये तुमच्या लक्षात आलं असेल विद्यार्थी मित्रांनो, खरा जो GST आहे हे नेमका कोणी गव्हर्नमेंटला दिला आहे? कस्टमरनं दिला आहे, लक्षात ठेवा. आणि कस्टमरनं जो GST 48 रुपये दिला आहे हे गव्हर्नमेंटला डायरेक्ट न जाता ह्या ट्रेडरच्या मार्फत जातो. तो कसा जातो ते तुम्हाला डायग्रॅमद्वारे दाखवलेलं आहे. म्हणजे ॲक्च्युली जे पैसे 48 रुपये जे आलेले आहेत ते गव्हर्नमेंटला, ते जरी ट्रेडर्समार्फत आले असतील तरी देखील ॲक्च्युली तुमच्या लक्षात आलं असेल हे 48 रुपये कस्टमरनं भरलेले आहेत. फक्त कुणाच्या थ्रू भरलेले आहेत? शासनाला. होलसेलर, रिटेलर, मॅन्युफॅक्चर. बघा सर्वांचे ॲडिशन करून बघा. मॅन्युफॅक्चरनं 24 रुपये भरलेले आहेत, होलसेलरनं 12 रुपये भरलेले आहेत आणि रिटेलरनं GST किती भरला आहे? 12 रुपये. मग गव्हर्नमेंटला टोटल GST किती झाला बघा? 48 रुपये. वास्तविक पाहता हे 48 रुपये या तिघांचे स्वतःचे नाहीत, ते कुणाकडून घेतलेत? त्यांनी कस्टमरकडून घेतलेले आहेत, ग्राहकाकडूनच घेतलेत. परंतु लक्षात घ्या, त्या ग्राहकाला डायरेक्ट टॅक्स गव्हर्नमेंटला भरता आला का? नाही भरता आला. म्हणून तर याला इनडायरेक्ट टॅक्स म्हणायचं. आणि यावरून तुमच्या लक्षात आलं असेल, जरी GST मॅन्युफॅक्चरनं भरलेला दिसला असला, होलसेलरनं भरलेला दिसला असला, रिटेलरनं भरलेला दिसला असला, तरी देखील ॲक्च्युली अमाऊंट जी आहे ती ग्राहकाचीच आहे, लक्षात ठेवा. आणि ग्राहकाची जी अमाऊंट आहे ती फक्त या लोकांनी विभागून गव्हर्नमेंटला भरलेले आहे. GST जो भरलेला आहे तो टोटल GST गव्हर्नमेंटला किती गेलेलं आहे? 48 रुपये. बरोबर. त्या 48चं बायफर्गेशन म्हणजे 24 रुपये कुणाचे आलेत? मॅन्युफॅक्चरकडून आले, नंतर होलसेलरकडून 12 रुपये आले आणि रिटेलरकडून 12 रुपये. असं GST टोटल 48. आता ह्या 48चं डिव्हाइड कसं होतं? 24 रुपये राज्य शासनाला मिळतात आणि 24 रुपये केंद्र शासनाला मिळतात. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो ही GSTची चेन आपल्या लक्षात आली असेल. मी शेवटी एक उजव्या कोपऱ्यामध्ये चौकट दिली आहे पहा, ती फार महत्त्वाची. टोटल GST रिसिव्ड बाय द गव्हर्मेंट इज इक्वल टू द GST पेड बाय द कस्टमर. लक्षात ठेवा, गव्हर्मेंटला जो येणारा टोटल टॅक्स आहे हा टॅक्स हा किती असतो? कस्टमरनं त्या वस्तूवर जेवढा GST दिलेला आहे तीच अमाऊंट गव्हर्मेंटला मिळत असते, लक्षात ठेवा. आणि ती जी मिळालेली अमाऊंट आहे ती फक्त या ट्रेडरच्या माध्यमातून बायफर्गेशनद्वारे विभागून ही गव्हर्मेंटला मिळत असते. आणि तीच गव्हर्मेंटला GST जो आहे त्याच्यातला हाफ GST म्हणजेच CGST हा सेंट्रल गव्हर्मेंटसाठी आणि SGST म्हणजे हाफ GST कुठं जातो? SGST म्हणजेच राज्य शासनाला जातो. अशा प्रकारे चेन मला वाटतं विद्यार्थी मित्रांनो तुमच्या लक्षात आले असेल. खूप सोपी चेन आहे, हे फक्त समजून घेतलं पाहिजे. याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की हा जो GST आहे तो खऱ्या अर्थानं ग्राहकालाच भरावा लागतो, पण ग्राहकाला डायरेक्ट न भरता अप्रत्यक्षरित्या शासनाला भरायचा असतो. तो फक्त कुणाच्या माध्यमातून भरायचा असतो? मॅन्युफॅक्चर, होलसेलर आणि रिटेलर यांच्या माध्यमातून आपण गव्हर्नमेंटला नेहमी GST भरतो. हे तुमच्या या साखळीवरून लक्षात आलं असेल. देन माय डिअर स्टुडंट्स, वी लर्न एक्सप्लेनेशन ऑफ अबव चेन. हिअर ऑल द 3 फायनान्शियल ट्रान्झॅक्शन took place in the one state. Therefore 3 tax invoice were generated as shown. Each tax invoice shown the brief computation of GST. How many stage? 3 stage. 3 step.
which are three steps. You see carefully. GST in tax invoice first. Price of watch 200. CGST 6%, which is value 12. SGST 6%, which is value 12. Total GST or total amount to pay is equal to 224. Then in second stage, second transition, GST in tax invoice, price of watch 300, CGST 6%, 18, SGST 6%, 18, total amount 336. Then in third stage, GST tax invoice, price of watch 400, CGST 6%, which is value 24, SGST 6%, which is value 24. Therefore, total amount of watch 448. This amount of customer of given watch. In this each transition, tax invoice of manufacturer, first B2B, then second B2B, and third tax invoice to retailer B2C. You remember that this is explanation of given above chain. You have to understand. I think that then we see in this chain the two concepts are most important. One is input tax, then which is form ITC, then second output tax, which is input tax. You remember that when traders pays GST at the time of purchase, it is called input tax. विद्यार्थी मित्रांनो, व्यापारी जेव्हा एखादी वस्तू खरेदी करतो आणि त्या खरेदीच्या वेळेस ज्यावेळेस त्याला जो GST भरावा लागतो त्याच रकमेला इनपुट टॅक्स म्हणायचं. जो GST द्यावा लागतो, जे कर भरावा लागतो त्याला इनपुट टॅक्स म्हणायचं. आणि आउटपुट टॅक्स कशाला म्हणायचं? फेन ट्रेडर्स कलेक्ट GST, कलेक्ट फार महत्त्वाचा शब्द. फेन ट्रेडर्स कलेक्ट GST ॲट द टाईम ऑफ सेल, इट इज कॉल्ड आउटपुट टॅक्स. याचा अर्थ विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा एखादा व्यापारी आपली वस्तू विकतो आणि त्यावेळेस त्यांनी जो त्या वस्तूवर गोळा केलेला जो GST असतो तो GST म्हणजेच आउटपुट टॅक्स असतो. लक्षात ठेवा. आउटपुट टॅक्स याचा अर्थ साधा सरळ सिंपल लक्षात ठेवा. वस्तूच्या विक्रीनंतर विक्रीच्या वेळी जो टॅक्स कलेक्ट केला जातो त्याला आउटपुट टॅक्स म्हणायचं. आणि वस्तूच्या परचेस म्हणजे खरेदीच्या वेळी जो टॅक्स दिला जातो त्याला इनपुट टॅक्स म्हणायचं. हे दोन शब्द फार महत्त्वाचे. त्यानंतर पुढचा एक शब्द आपण समजून घ्यायचा आहे, तो कन्सेप्ट समजून घ्यायचा आहे, विच इज ITC, विच इज लॉंग फॉर्म इनपुट टॅक्स क्रेडिट. व्हॉट इज मीन बाय इनपुट टॅक्स क्रेडिट? माय डिअर स्टुडंट्स, यू रिमेंबर दॅट इट इज डिफरन्स बिटवीन आउटपुट टॅक्स अँड इनपुट टॅक्स. विद्यार्थी मित्रांनो, आउटपुट टॅक्स आणि इनपुट टॅक्स यांच्यातला जो फरक आहे, याच फरकाला लक्षात ठेवा इनपुट टॅक्स क्रेडिट म्हणायचं. तुमच्यावरील उदाहरणात लक्षात आलं असेल की होलसेलरनं ज्यावेळेस मॅन्युफॅक्चरला 24 रुपये भरले आणि रिटेलरकडून 36 रुपये घेतले, याच्यातला जो डिफरन्स आहे म्हणजेच ITC आहे. लक्षात ठेवा. आता मला वाटतं ITC कळलं असेल. देन वी लर्न विच इज फॉर्म्युला. इनपुट टॅक्स क्रेडिट इज इक्वल टू आउटपुट टॅक्स मायनस इनपुट टॅक्स. You always remember, by using this formula we solve the all examples in given problem set. Input tax credit is equal to output tax minus input tax in each transition. In transition लक्षात ठेवा, प्रत्येक व्यवहाराच्या वेळी इनपुट टॅक्स क्रेडिट हे कसं काढायचं? आउटपुट टॅक्स आणि इनपुट टॅक्स याच्याही काय करायची? वजाबाकी करायची. देन you see most important formula next, which is formula GST payable by the trader is equal to output tax minus input tax. लक्षात ठेवा, प्रत्येक ट्रेडर ज्यावेळेस गव्हर्मेंटला GST भरतो त्यावेळेस तो
आउटपुट टॅक्स आणि इनपुट टॅक्स यांचं सबट्रॅक्शन केल्यानंतर जी आलेली अमाऊंट आहे तो गव्हर्नमेंटला टॅक्स भरत असतो, लक्षात ठेवा. म्हणून हे सूत्र लक्षात ठेवा. प्रत्येक उदाहरणात आपल्याला हे वापरायचं आहे. GST पेएबल बाय द ट्रेडर इज इक्वल टू आउटपुट टॅक्स मायनस इनपुट टॅक्स. टुडे बाय using this all information we solve the problem set which is practice set 4.2. My dear students, in this practice set we learn today two examples. Example number first, Chetna stores paid total GST of rupees 1,05,000 of the time of purchase and collected GST rupees 1,22,500 at the time of sale during 1st July 2017 and 31st July 2017. Find the GST payable by the Chetna stores. My dear students, when you solve the example on financial planning, you remember that you read carefully in question each line, then you understand meaning of each line and then solve the example. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक उदाहरणातील प्रत्येक ओळ काळजीपूर्वक वाचायची, त्याचा अर्थ समजून घ्यायचा आणि त्या प्रश्नामध्ये मला कोणत्या बाबी दिलेल्या आहेत, कोणते घटक मला दिलेले आहेत आणि कोणते घटक मला काढायचे आहेत हे जर आपल्याला कळलं तर मला वाटतं उदाहरण समजायला काही अडचण येणार नाही. चला बघूया हाऊ टू सॉल्व द सोल्युशन, हाऊ टू राईट द सोल्युशन ऑफ गिवन एक्झाम्पल. You see carefully. First, my dear students, you write the given things. Output tax 1,22,500 rupees and input tax in given example 1,05,000 rupees. My dear students, you have to know, when you have to know output tax and input tax, then you know formula which GST payable by the each traders. You have to know. Write the formula. GST payable is equal to output tax minus input tax. Then you putting the value. Therefore, GST is payable is equal to 1,22,500 minus 1,05,000. Then you simplify, which is answer. Therefore, GST payable is equal to 22,000 rupees. Then you remember that, my dear students, you write the last answer. Therefore, GST payable by the Chetna stores is equal to 22,000 rupees. So, this is solution of given question number 1. Then you see second question. Nazma is the proprietor of the firm registered under GST. She has paid GST of rupees 12,500 on purchase and collect rupees 14,750 on sale. What is the amount of ITC to the claim? What is the amount of GST payable? विद्यार्थी मित्रांनो, ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन घटक काढायचे आहेत. तुम्हाला ITC पण काढायचं आहे. ITC माहीत आहे, आउटपुट टॅक्स मायनस इनपुट टॅक्स. इट इज कॉल्ड ITC. म्हणजेच याचा अर्थ हे जो कस्टम ट्रेडर्स आहे हा परचेसच्या वेळी जो टॅक्स भरतो तोच ITC असतो, क्रेडिट असतं, लक्षात ठेवा. आणि तेच क्रेडिट ITC म्हणजेच खरेदीच्या वेळेस ट्रेडरने जो भरलेला टॅक्स असतो त्याला आपण ITC म्हणतो, लक्षात ठेवा. देन वी सॉल्व द एक्झाम्पल. हाऊ टू राईट द सोल्युशन. फर्स्ट यू रिमेंबर गिवन थिंग्स. आउटपुट टॅक्स इज इक्वल टू 14,750 rupees. देन इनपुट टॅक्स 12,500 rupees. देन वी हॅव टू नो फॉर्म्युला GST पेएबल of given trader म्हणजेच नाझमा. Therefore, GST payable is equal to output tax minus ITC, which is called input tax credits, means value of input tax. Then putting the value, GST payable is equal to 14,750 minus 12,500. Then you simplify, we have to get GST payable is equal to 2,250 rupees. Then you write the last answer. You write the last answer, which is last answer, amount of ITC to the claimed
12,500 which is called input tax. Then amount of GST payable is 2,250 rupees. In this way we solve these two examples, then we get a full marks. विद्यार्थी मित्रांनो 4.2 मध्ये अशा प्रकारचे उदाहरणं तुम्ही उरलेली 2-3 उदाहरणं आहेत ते निश्चित सोडवू शकाल. तुम्हाला जर या व्हिडिओमधल्या कन्सेप्ट समजले असतील तर उदाहरण निश्चित तुम्हाला सोडवता येईल. त्यासाठी हा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो पुन्हा पुन्हा पाहावा लागतो आणि तो पुन्हा पुन्हा पाहिल्यानंतर या कन्सेप्ट आपल्या काय होतात, क्लिअर होतात आणि त्याच्यामुळे उदाहरण सोडवताना कुठेही अडचण येत नाही. विद्यार्थी मित्रांनो इथंच थांबूया आपण. थँक्यू. आज जो पाहिलेला व्हिडिओ आहे तो निश्चित तुम्हाला आवडेल. विद्यार्थी मित्रांनो, पालक, शिक्षक मित्रांनो, तुम्हाला माझे BS काळे सर या चॅनलवर जे व्हिडिओ आहेत आवडत असतील तर लाईक करत चला, इतरांना शेअर करत चला आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करत चला, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. थँक्यू. थांबूया इथंच आपण.